मित्रांनो, पुढील उदाहरण आता आपण अभ्यासूया. या ठिकाणी पुन्हा वर्तुळावर चार संख्या दिलेली आहे आणि मधली संख्या एक दिलेली. या चार संख्येंचा मधल्या संख्येशी काय संबंध आहे? या दोन ठिकाणी जे सूत्र असेल ते सूत्र वापरून आपण प्रश्नचिन्हाच्या जागी उत्तर शोधणार आहोत. तर प्रथमतः पाहूया पहिल्या उदाहरणात. इथे 7, 11, 5 आणि 2 दिलेले. आता इथं कोणतं लॉजिक असेल ते जर तुम्ही चेक केला तर याची जर बेरीज केली आपण 11 आणि 5 16, 16 आणि 2 18, 18 आणि 7 समजा 24, तर इथे काही संख्या मधली येत नाही. मग काय करता येईल आपल्याला? एक वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल. मग इथे 11 आणि 2 या ज्या उभ्या संख्या दिसतात आणि 7 आणि 5 या आडव्या संख्या आहे, याच्यामध्ये काही लॉजिक असेल का, काही गुणधर्म असेल का, तो चेक करावा लागेल. आता इथे जर मी केलं 11 आणि 2 याचा जर गुणाकार केला तर काय येतो पहा, 11 गुणिले 2, 11 गुणिले या ठिकाणी 22 येतो आहे पहा, या ठिकाणी 22 आलेलं आहे आणि इथे 26 दिसतं आहे आपल्याला. मग 22 आणि 26 याच्यामध्ये फक्त 4 अंतर आहे, 22 आणि 26 याचा आपण गुणाकार केलेला आहे. मग इथे 7 आणि 5 याच्यामध्ये काय करता येईल आपल्याला? 7 आणि 5 मध्ये 7 आणि 5 ची जर वजाबाकी केली तर ती 2 येते आणि 22 आणि 2 यांचा गुणाकार आपल्याला करता येऊ शकत नाही. मग आता या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने आपल्याला शोधता येईल त्याचा विचार आपल्याला करावा लागेल. मग समजा आपण गुणाकाराच्या ऐवजी जर बेरीज केली तर काय येऊ शकतं पहा. आता 11 आणि 2 याची जर मी बेरीज केली किती येते ती बरं? ती येते 13. 13 दुणे 26 येतात. तुम्हाला वाटेल तेच लॉजिक इथं काम करतं का? तर नाही करणार. 12 आणि 9 यांची बेरीज जर केली त्याच्या दुप्पट केलं तर ही संख्या येत नाही. मग इथे पुन्हा या आडव्या संख्येचा काय संबंध आहे तो आपल्याला चेक करावा लागेल. आता 7 आणि 5 यांची जर वजाबाकी केली आपण, 7 समजा 5 गेले तर या ठिकाणी 2 आलेले पहा. मग आता या दोन संख्येमध्ये कोणतं गणितीय क्रिया आहे की ज्याने याचं उत्तर येईल याचा विचार तुम्हाला करावा लागेल. मग आता 13 आणि 2 यांचा जर गुणाकार केला मित्रांनो तर 13 आणि 2 चा गुणाकार 13 दुणे 26 येतो. इथे मध्ये 26 दिसतं ते म्हणजे उभ्या दोन संख्यांची बेरीज केलेली, आडव्या दोन संख्यांची वजाबाकी केलेली आणि आलेल्या उत्तराचा पुन्हा गुणाकार करून मधली संख्या आणली. तेच लॉजिक इथं काम करतं का चेक करूया. तर पुन्हा उभ्या दोन संख्यांची आपण बेरीज करूया, 9 अधिक 12. आता इथे बेरीज केल्यानंतर 12 आणि 9 यांची बेरीज येईल 21. 21 बेरीज आलेली पहा. त्यानंतर 5 आणि 2 यांची वजाबाकी करूया, 5 वजा 2 यांची जर वजाबाकी केली तर ती 3 येते पहा. आणि या नियमानुसार आलेल्या उत्तराचा पुन्हा आपल्याला गुणाकार करायचा आहे. इथे जर मी गुणाकार केला तर 21 गुणिले 3 21 3 63 या ठिकाणी 63 दिसत आहे. म्हणजे आपल्याला काय नियम मिळालेला आहे या गणितामध्ये? नियम असा मिळालेला आहे, उभ्या ज्या संख्या आहे मित्रांनो, उभ्या संख्या त्यांची बेरीज करा, आलेलं उत्तर लिहा. आडव्या ज्या संख्या आहे त्यांची वजाबाकी करा, आलेलं उत्तर लिहा. आणि आलेल्या उत्तरांचा पुन्हा गुणाकार करा, म्हणजे 21 गुणिले 3 21 3 63. याच नियमानुसार आपण तिकडे उत्तर शोधणार आहोत. आता उभ्या ज्या संख्या दिसत आहे त्यांची बेरीज करूया. उभ्या 13 अधिक 7 आहे, 13 आणि 7 आहे पहा, 13 अधिक 7 बरोबर या ठिकाणी 20 आलेले मित्रांनो. मग आता आडव्या संख्या 6 आणि 2 दिसतात, मग 6 वजा 2, मग 6 गुणिले 2 गेल्यानंतर या ठिकाणी 4 आलेले, 6 गुणिले 2 गेल्यानंतर या ठिकाणी 4 आलेले. आणि यांचा जर गुणाकार केला 20 गुणिले 4 20 चौक 80 येतोय मित्रांनो. म्हणजे मधी संख्या 80 असेल, उत्तर सूचीमध्ये तुम्ही जर चेक केलं तर ऑप्शन क्रमांक 4 हे त्याचं उत्तर आहे. तर चला मित्रांनो आपण पुढील उदाहरण पाहूया. या ठिकाणी पुन्हा 3 वर्तुळे दिलेले, तिन्ही वर्तुळांच्या आजूबाजूला 4 संख्या आणि एक मधली संख्या आहे. तर मधली जी संख्या आहे त्याचा इतर 4 संख्येशी काय संबंध येतो आपल्याला पाहायचा आहे. आता पहिल्या 2 मध्ये जो सारखा संबंध असेल तोच वापरून आपण प्रश्नचिन्हाच्या जागी उत्तर शोधणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही जर निरीक्षण केलं 1, 3, 4 आणि 5 हे अंक दिलेले. आता याची जर मी बेरीज केली पहा, 5 आणि 4 9, 9 आणि 1 10, 10 आणि 3 13,
13 दुप्पट तिप्पट चौपट केलं तरी 60 येत नाही, 13 वर्ग केला तरी 60 येत नाही आहे. मग इथे कोणत्या प्रकारचं लॉजिक काम करेल याचा आपल्याला विचार करावा लागेल. तर इथं गुणाकार जरी केला मी 5 3 15 आणि 4 1 4 5 3 15 4 1 4 आणि त्याचा गुणाकार जर केला तर 60 येतं. म्हणजे या ठिकाणी आपण या सगळ्या संख्येंचा गुणाकार जर करून पाहिला तर काय येतं पाहूया. 1 × 3 × 4 × 5 या सगळ्या संख्यांचा गुणाकार करा मित्रांनो. 5 6 20 20 3 60 60 1 60 म्हणजे कडेला असणाऱ्या ज्या 4 संख्या आहेत वर्तुळाच्या बाहेरच्या 4 संख्या त्या सर्व संख्यांची बेरीज करून मधली संख्या इथं प्राप्त झालेली आहे. परंतु हाच नियम दुसऱ्या बाबतीत कार्य करतो की नाही हे तपासून पाहावं लागेल. तर पाहूया इथे 3 × 2 × 1 × 8 आता याचा जर गुणाकार आपण केलेला आहे तर तो गुणाकार 8 × 1 8 8 × 2 16 आणि 16 × 3 जर केले तर मित्रांनो 16 × 3 = 48 येतात 48. आणि मध्ये ती संख्या दिसते तुम्हाला मित्रांनो. म्हणजे इथे काय लॉजिक काय नियम मिळालेला आहे आपल्याला, तर वर्तुळाच्या बाहेर असणाऱ्या 4 संख्येंचा गुणाकार करायचा आहे. आता सराव परीक्षेमध्ये NTSच्या वगैरे तुम्हाला कमी वेळेत प्रश्न सोडवावे लागतात. आता तुमचं जर निरीक्षण इकडे गेलं मित्रांनो या 4 संख्येंकडं, त्याच्यामध्ये 1 संख्या त्यांनी 0 दिलेली आणि तुम्हाला गणितीय क्रिया झटपट माहीत असणार, तुम्ही सर्वजण हुशार आहात माहीतच आहे तुम्हाला की 0 कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर 0 येतं. म्हणजे इथं कृती न करता तुम्हाला उत्तर ऑप्शन नंबर 2 म्हणजे उत्तर 0 हे सहज मिळू शकतं. म्हणजे इथं गुणाकार आता तुम्हाला एक्सप्लेनेशन करतोय मी 1 × 3 × 18 × 0 परंतु गणितीय नियमानुसार कोणत्याही संख्येला 0 गुणलं सगळे गुणाकार येतं म्हणून उत्तर 0 येणार आहे. म्हणजे परीक्षेमध्ये अशा प्रकारची कृती करण्याची गरज नाही, फक्त तोंडी तुम्ही सहज करू शकता की 4 संख्येंचा गुणाकार करताना इथं 1 0 आहे आणि त्या 0 गुणाकार 0 येणार आहे म्हणून उत्तर 0 म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे.